त्यांच्याकडनं एक त्यांनी सॉफ्टवेअर विकत आणलं आणि त्या सॉफ्टवेअरचा उपयोग महाराष्ट्रातले जे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना यांचे जे नेते आहेत ते कोणत्या कुणाबरोबर संभाषण करतात काय बोलतात किती वेळ संभाषण करतात याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला असा आरोप माननीय दिग्विजय सिंग यांनी केलेला आहे. हा महाराष्ट्र शासनाचा कोणता अधिकारी ज्याला मागच्या शासनाने इस्रायलला पाठवलं होतं ते सॉफ्टवेअर आणण्यासाठी त्याची सुद्धा आम्ही माहिती घेतोय. त्याच्याबद्दल आम्ही इन्क्वायरी करू आणि इन्क्वायरी करून त्यामध्ये जर खरोखरच या गोष्टीमध्ये तथ्य असेल जो आरोप करण्यात आला तथ्य असेल तर त्यांच्यावर त्यानिमित्तानं कारवाई सुद्धा. सर दुसरा मुद्दा असा आहे की संजय राऊत यांनी काल म्हटलं त्या छत्रपतींनी त्यांच्या वंशजाचे पुरावे द्यावे त्याच्या विरोधात आता राम कदम भाजपचे आमदार आहेत ते गुन्हा दाखल करायची मागणी करतात कशाबद्दल बघता त्यांच्या वक्तव्य कसं. ऍक्च्युली मी वर्तमानपत्र म्हणजे वाचलं ऍक्च्युली कालचा तो लोकमतची इंटरॅक्शन त्यांची झाली होती ती काही मी स्वतः पाहिली नाही त्याच्यामध्ये एकदा पाहिल्यानंतर मी त्याच्यावर वक्तव्य करेन. नाही पण भाजपा आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आंदोलन करते की तुम्ही तक्रार दाखल करा नाहीतर आम्ही उठणार नाही असं आंदोलन सुरू आहे. संजय राऊत जे काल नागपूरला त्यांची लोकमतची इंटरॅक्शन होती त्यामध्ये इंटरव्ह्यू होता त्यामध्ये जे बोललेत ते एकदा मला एक्झॅक्टली काय बोलले त्याची माहिती घेतल्यानंतर मी राज्याचा गृहमंत्री म्हणून त्यावर वक्तव्य करीन. सर जे तीन ते चार मृत आयपीएस ऑफिसर्स आहेत त्यांना नोटिसेस ज्या गेलेल्या आहेत इन्कम टॅक्सच्या त्याबाबत काय असं आहे की जे चार मृत जे आमचे ऑफिसर्स आहेत ज्यांनी अतिशय चांगलं काम पोलीस खात्यामध्ये केलं आणि आमच्या डिपार्टमेंटला जे होम डिपार्टमेंटचे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे जे नोटीस आले होते ते त्यांनी त्यांना फॉरवर्ड केले आणि जो माणूस मृत आहे तो सध्या या जगामध्ये नाही आहे आणि त्याला जर चुकीने आमचे अधिकारी जर त्याला ते नोटीस पाठवत असेल तर अतिशय मोठी चूक आहे आणि त्याची सुद्धा आम्ही माहिती घेतोय. कोणत्या अधिकाऱ्यांनी त्यांना नोटीस पाठवले त्याची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई त्यांनी करण्यात येईल.